नाही फक्त एकच या ठिकाणी सांगतो साहेब की आमच्या तालुक्यामध्ये आतापर्यंत अनेक वेळा मुख्यमंत्री येऊन गेले उपमुख्यमंत्री येऊन गेले प्रत्येकाने आल्यानंतर या तालुक्यासाठी काही ना काही देण्याचं आश्वासन आम्हाला दिलं परंतु एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आज इथं सगळे तमाम जे लोक बसले साहेब याच्यामध्ये सगळ्यात जास्त ठाकर समाजाचे लोक आहेत याच्यामध्ये सगळ्यात जास्त धनगर समाजाचे लोक आहेत या सगळ्या लोकांच्या संदर्भात माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना एकच विनंती आहे की या ठाकर धनगर समाजासाठी आताच आमचे पालकमंत्री महोदयांनी ढवळपुरी या ठिकाणी संशोधन केंद्र मेंढपाळ संशोधन केंद्र जाहीर केलंय मी परत एकदा पालकमंत्री महोदयांचं अभिनंदन या ठिकाणी करतो आणि मुख्यमंत्री महोदय आपण आमच्या तालुक्यात आलात आपण आमच्या तालुक्यात आलात आमची मागणी फार नाही आम्ही थोडेसे लाजाळू लोक आहेत पार्टनरचे लोक आहेत थोडेसे संयमी लोक आहेत या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री कृष्णा सिंहसाहेब आलेले आहेत आणि पालकमंत्री विखे पाटील खासदार सुधीर विखे पाटील या ठिकाणी अवकाळी पावसामुळे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं मी शिंदे साहेब आणि विखे पाटील साहेबांना विनंती करेन गेल्या वेळेस अवकाळी पावसामुळे पंचनामे झाले तर 65% पेक्षा कमी पहिल्या दिवसामध्ये पाऊस पडला तेच पात्रता वाटत तर मी आमदार विखे पाटील आणि मुख्यमंत्री मोदी यांना विनंती करेन की त्या 2 दिवसामध्ये मी 65% जास्त पाऊस झालेला आहे म्हणजे 70-80 मिलियन पाऊस झालेला पण या सरकारला पैसे देताना ज्या दिवशी 65% पडले तेच गावं बसलेली आहेत मी मुख्यमंत्री मोदींना विनंती करेन ज्या गावामध्ये 2-3 दिवसामध्ये 80-90 मिलिमीटर पाऊस पडला त्या देखील शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रकारे नुकसान झालेलं आहे त्यांना समाविष्ट करून त्यांना न्याय देण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांनी घ्यावा हीच विनंती धन्यवाद सर्वांनी शांतता राखा आलेल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो राज्याचे महाराष्ट्र राज्याचे लाडके माननीय मुख्यमंत्री एकनाथ रावजी शिंदे साहेब यांचं वनकुटे नगरी या ठिकाणी आगमन झाले त्यांचं या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने तालुक्याच्या वतीने स्वागत करतो तसेच माननीय राधाकृष्णजी विखे साहेब महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य यांचं या ठिकाणी आगमन झालं यांचं या ठिकाणी स्वागत करतो तसेच सुजयदादा विखे पाटील खासदार लोकसभा मतदारसंघ नगर दक्षिण आणि सदाशिवराव लोखंडे साहेब नगर उत्तर खासदार या सर्वांचं तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो साहेब मी आपल्याला फक्त सर्वांच्या वतीने थोड्याच वेळात एकच विनंती करेल या गावावर अतिशय वाईट अशी वेळ या ठिकाणी आलेली आहे 3 दिवस सलग गारपीट या ठिकाणी झालेली आहे वादळी वाऱ्याचा या ठिकाणी तडाखा बसलेला आहे आपल्याला मी या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो की आपण सरसकट या ठिकाणी शेतीसाठी सरसकट पीक पाणी करावी आणि सर्वांना मोबदला द्यावा तसेच जी घरं उडून गेलेली आहेत जे लोक बेघर झालेले आहेत त्या सर्वांना लवकरात लवकर तात्काळ मदत कशी मिळेल त्यांना निवारा कसा मिळेल याची या ठिकाणी दखल घ्यावी आणि या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब माननीय कमे साहेब जिल्हाधिकारी माननीय सरपंच साहेब जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय आशिष अधिकर त्याचप्रमाणे तुमचे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय आपले ज्या भागाचे आपले पुढारी सुधीर जावळे आपले गावचे सरपंच सर्व पदाधिकारी आणि माननीय जमले सर्व या भागातील वनकुटे पळशी खडके खडकवाडी आणि या भागातील जमलेले सर्व शेतकरी बांधव भगिनी आणि उपस्थित पत्रकारांना मी सर्वप्रथम अतिशय तातडीनं या सगळ्या नैसर्गिक आपत्तीची दखल घेत थेट शेतकऱ्या बांधावर जाण्याचा निर्णय
आपल्या राज्याच्या लोकप्रिय मुख्यमंत्र्यांनी घेतला सर्वजणी घरी
ही योजना आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी दिलेली सर आपल्याला तर माझी विनंती काय आहे की हे सगळ्या सरकारी जमिनीचं सर्वे काय झालेलं आहे आपण फक्त जर प्रधानमंत्री आवास योजनेतून मग या सगळ्या लोकांना अशा अशा क्षेत्रामध्ये आपल्या सरकारच्या वतीने पुढच्या एक वर्षात दोन वर्षात आपण कार्यक्रम जर हाती घेतला तर सगळ्यांसाठी घर उपलब्ध होऊ शकतील अशा प्रक्रियेच्या ठिकाणी आपल्याला कार्यान्वयन करता येईल. एक मोठा कार्यक्रम आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून घेता येईल अशी विनंती मी आपल्याला करणार आहे. अधिक त्या वेळ घेत नाही. बाकीच्या मागण्या आहेत जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून कर्जाचं पुनर्वसन करावं. या लोकांचे कर्ज थकले आहेत आता परत फेड होऊ शकणार नाही तर बँकेला आपण सहकार्यांना जर तसे आदेश करू शकला आपण की जिल्हा बँकांनी त्या पद्धतीने ते विनंती आहे आणि बाकी आम्ही तर सगळी मंडळी मी आहे जिल्हा दोन्ही खासदार आहे आमचे जिल्हा विभागीय आयुक्त आहे जिल्ह्याचं प्रशासन आहे ज्या ज्या अडचणी येतील आम्ही तत्पर आहोत. आपण सर एवढ्या अडचणीतून मार्ग काढताय आपण राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सुद्धा या बाबतीमध्ये विशेष लक्ष आणि त्यांचा पाठपुरावा सुरू आहे आणि आज प्रत्यक्ष मराठा राज्याचे मुख्यमंत्री पहिल्यांदा आपल्या भागात आलेले आहेत. अतिशय मनाचा आनंद आहे. आपण आल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांच्या या सगळ्या संकटावर आम्हाला कुठेतरी मायाचा आधार आपल्या आल्यामुळे निश्चितपणे आम्हाला मिळणार आहे अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. साहेबांकडनं तर आपली चर्चा झाली की शिस्तमान घेऊन जाऊ साहेबांकडून आता तातडीनं आज एक करण्याची गरज आहे त्यासाठी साहेबांना विनंती करू आपण म्हणून आपण जर आला पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करतो आणि आपण आम्हाला मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते वनकुटे येथील जे घरांची पडझड झालेली आहे प्राथमिक स्वरूपात दोन त्या शेतकऱ्यांना आपण 10 किलो गहू आणि 10 किलो तांदूळ महाराष्ट्र शासनाच्या वतीने मोफत देणार आहोत. त्यापैकी रामाजी कोळेकर आणि किशनजी मध्ये यांनी विनंती करतो. माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण ते 10 किलो गहू आणि 10 किलो तांदूळ या ठिकाणी स्वीकार. तालुक्यातील वनकुटे गावामध्ये सर्व शेतकरी ग्रामस्थ बांधव भगिनी मी आपल्या सगळ्या मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण या शेताच्या आपल्या पिकांच्या झालेल्या नुकसानीबद्दल आज कालपासूनच आम्ही विविध ठिकाणी पाहणी दौरे केले. मी स्वतः काल नाशिक बांगला या ठिकाणी सतारा या गावांमध्ये देखील काल गेलो. डीसीएम साहेब देखील देवेंद्रजी काही ठिकाणी गेले. महसूल मंत्री काही ठिकाणी काल त्यांनी पाहणी केली. कृषी मंत्री असतील सर्व पालकमंत्री विविध ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी शेतीचं नुकसान झालंय पिकांचं नुकसान झालंय गारपिटीमुळे या भागाचा दौरा अधिकाऱ्यांच्या सोबत करताना आपण पाहिला असेल. आज देखील आपले खासदार लोखंडे आहेत खासदार सुजय आहेत सर्व अधिकारी आहेत सर्व लोकप्रतिनिधी आहेत आणि गारपिटीमुळे झालेलं नुकसान मोठं ही वस्तुस्थिती आहे आणि हातातोंडाचे आलेलं जे काही आपलं पीक आहे या बळीराजाच्या जो तोंडातला घास
या अशा गाठपिटीमुळे आणि अवकाळीमुळे आपला घेरावला जातोय. हे खरं म्हणजे माननीय आपल्या शेतकऱ्यांसाठी सगळ्यांसाठी अतिशय दुर्दैवी घटना आहे. नैसर्गिक आपत्ती आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे या सगळ्या घटनांना नुकसानीला आपल्याला सामोरे जावं लागतं. परंतु हे सरकार